मुंबापुरी ही जगभरात वेगवेगळ्या गोष्टींसाठी ओळखली जाते। त्यात गणेशोत्सव ही मुंबईची मुख्य ओळख आहे। गणपतीत मुंबईत एक वेगळा उत्साह, जोश पाहायला मिळतो। इथल्या सार्वजनिक गणेश मंडळांच्या मंडपांमध्ये विराजमान होणाऱ्या बाप्पांच्या सुबक भव्य मूर्तींबद्दल एक आकर्षण पाहायला मिळतं। गणेशोत्सवात जगाच्या वेगवेगळ्या भागातून लोक दर्शनासाठी मुंबईत येतात, पण मागच्या 2 वर्षात करोनामुळे गणेशोत्सवाचं स्वरूप बदललं आहे। नमस्कार, मी दीनानाथ परब तुमच्या सर्वांचं सकाळ डिजिटलमध्ये स्वागत करतो। आता मी आहे परेलच्या नरे पार्क मैदानामध्ये। माझ्या मागे जो तुम्ही मंडप बघताय तो परेलच्या राजाचा मंडप आहे। दरवर्षी ते 20 ते 22 फुटाची एक भव्य अशी गणेश मूर्ती असते, पण करोनाच्या निर्बंधामुळे इथे सुद्धा यावर्षी गणेश मूर्तीची जी उंची जी आहे ती 4 फुटापर्यंत राहणार आहे। मुंबईत गणेश मंडळ म्हटलं की त्यांचा सुद्धा एक वेगळा उत्साह असतो, कार्यकर्त्यांचा एक वेगळा जल्लोष असतो। पण यावर्षी करोनामुळे तसं या उत्सवाची निगडीत असलेल्या सगळ्या घटकांना फटका बसलेला आहे। तसंच मंडळांचा सुद्धा अर्थकारण जे किंवा काही ज्या त्यांच्या गोष्टी असतात हौशी मौजीच्या, त्या थोड्या त्यांना बाजूला ठेवाव्या लागणार आहेत। तर या संदर्भात आपण मंडळाच्या पदाधिकाऱ्यांशी बोलून त्यांची मतं जाणून घेणार आहोत। मागच्या वर्षी पण करोनाच्या सावटामुळे शांततेने अतिशय साध्या पद्धतीने उत्सव साजरा करणं भाग पडलं, शासनाचे नियमावली पालन करताना। याही वर्षी तेच सावट कायम आहे। मंडळाला अपेक्षा होत्या की यावर्षी मंडळाचे 75 वर्ष आहे, अमृत महोत्सवी वर्ष मंडळ यंदा साजरं करत आहे। तेव्हा थाटामाटात साजरं करण्याचं मंडळाच्या कार्यकर्त्यांमधून सगळ्यांचं स्वप्न होतं। परंतु यावर्षी शासनाचे नियम आणि करोनाचं सावट पाहता मंडळ त्या शासनाच्या नियमांचं पालन करून शांततेने उत्सव साजरा करणार आहे, करोनाचे नियम पालन करताना। कुठलाही सार्वजनिक उत्सव हा देणग्या आणि वर्गण्यांवर चालतो, पण सध्या करोनामुळे लोकांची आर्थिक स्थिती चांगली नाहीये। त्यामुळे परळचा राजा नरे पार्क गणेशोत्सव मंडळ सलग दुसऱ्या वर्षी कुठलीही वर्गणी न घेता उत्सव साजरा करतोय। गेल्या 2 वर्ष मंडळ, तुम्ही म्हणालात तसंच, गेले 2 वर्ष मंडळ वर्गणी काढत नाही, गेल्या वर्षी आणि यंदाच्याही वर्षी। कारण करोनामुळे जे काही संकट आलेलं आहे विभागातील सर्व नागरिकांवर, उद्योजकांवर, त्याच्यातील मंडळाने हा विचारपूर्वक निर्णय घेतलेला आहे की वर्गणी न काढता मंडळाच्या ज्या ठेवी आहेत त्या ठेवींच्या आधारे सेव्हिंग्स मधना मंडळ यंदा आणि गेल्या वर्षी देखील आणि यंदा देखील उपक्रम साजरे करणार। मुंबईतल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांसाठी कार्यकर्ते जसा पाया आहेत, तसंच जाहिरात हा कणा आहे। या जाहिरातींवर बऱ्याच प्रमाणात उत्सवाची आर्थिक गणितं अवलंबून असतात, पण यंदा मंडळाच्या जाहिरातींवरही बरेच निर्बंध आहेत। त्याबद्दल मंडळांमध्ये नाराजीचा सूर आहे। जाहिरातींवर निर्बंध होतो, पण जाहिरातींना परमिशन यंदा न मिळाल्या कारणाने मंडळांना, सगळ्याच मंडळांना, म्हणजे नेमकं कुठे रोखलं त्यांनी जाहिरातींमध्ये ज्या अटी निर्बंध टाकलेले आहेत 100 फुटाच्या आतल्या वगैरे, त्याने पूर्वी जशी मोकळीक हवी होती, जी मोकळीक होती ती त्या प्रकारे मोकळीक दिलेली नाही। काही अटी शर्ती आहेत, त्याविषयी आता BMC वर आमच्या चर्चा, त्यांच्या मीटिंग चालू आहे। कालच एक मीटिंग झालेली आहे महानगरपालिकेची, आमचं पुन्हाही त्यांच्याशी चर्चा होईल। पण ती जर फ्रीडम दिलं असतं जाहिरातींचं तर मंडळांचा आर्थिक डोलारामध्ये मंडळाला। मुंबईतील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ उत्सव साजरा करताना आपली सामाजिक जबाबदारी भान कधीच विसरत नाही। परळचा राजा नरे पार्क गणेशोत्सव मंडळ ही यात आघाडीवर आहे। अलीकडेच कोकणात मुसळधार पावसामुळे पूर आला होता, त्यावेळी नरे पार्क गणेशोत्सव मंडळाने आपलं सामाजिक कर्तव्य अत्यंत चोखपणे बजावलं। महाराष्ट्रावर जे महापुराचं संकट ओढावलं, त्यामुळे चिपळूण, सांगली इथे जी महापूर परिस्थिती निर्माण झाली, त्यात होरपळलेल्या कुटुंबांना मदत म्हणून मंडळाने येथील चिपळूणमधील 40 घरांना थेट घरात जाऊन पोहोचून तिथे 5,000 रुपये रोख प्रत्येकी मदत केलेली आहे। अशा प्रकारे मंडळ स्वतःच्या सेव्हिंग मधनं आहे सध्या सगळं कार्य करत आहे आणि वर्गणी न काढता करत असताना मंडळाला फार अडचणी समोर येत आहेत। त्यामुळे आर्थिक योजना सांभाळण्यासाठी जाहिराती हा मंडळाचा फार मोठा डोलार आहे आणि तो अपेक्षित आहे आम्हाला की तिथे परवानग्या मिळाव्यात।